Okay, friends, screen is shared. Yes, sir. Okay, thank you. In last lecture, we discussing the syllabus. We discussed in detail the superconductivity, that is type first, type second superconductor, Meissner effect, that is critical magnetic field. Again, the London equation. Superconductivity सुरू केलं होतं ना मागच्या वेळेला बाळांनो? अमृता. हो सर. Okay. Then isotope and its application. इथपर्यंत आपला विषय संपला होता. नॅनो टेक्नॉलॉजीला आपण सुरुवात करतोय. जसं याचं नाव आहे नॅनो आणि टेक्नॉलॉजी. नॅनो दॅट इज व्हेरी स्मॉल पार्ट ऑफ द मॅटर. इट इज नोन एज अन नॅनो. Nano car, nano pen, that is the nano science. Nano science is the one of the basic, it becomes one of the basic science in which very small, in nano sized particles are to be studied, and the technology which is used to search the nanoparticle, synthesize the nanoparticle, prepare the nanoparticle, that technology will be known as an nanotechnology. नॅनोटेक्नॉलॉजी म्हणजे काय आहे मित्रांनो? म्हणजे जो नॅनो साईज मध्ये पार्टिकल आहे. नॅनो साईज म्हणजे 1 × 10⁻⁹, that is 50 nanometer to 100 nanometer. That size will be known as a nano size. आणि नॅनो साईज म्हणजे काय आहे? समजा माझ्याकडे खडू आहे, चॉक आहे. चॉक मी बारीक करत गेलो आणि शेवटी एक स्मॉल पार्टिकल मिळेल की आता त्याच्यापासून पुन्हा आपल्याला डिवायडेशन होणार नाही किंवा त्याच्यापासून आपल्याला दुसरा पार्टिकल, त्याचे दोन भाग होणार नाहीत. नो मोअर. अँड दॅट विल बी द व्हेरी स्मॉलेस्ट पार्ट ऑफ दॅट चॉक. आपण तुकडे करत क्रश करत गेलो आणि दॅट विल बी द लास्ट क्रश्ड स्मॉल पार्ट, दॅट विल बी नोन एज अ नॅनो पार्टिकल. समजा मी खडू घेतले, खलबत्यात टाकले आणि मग खलबत्यातलं ते बारीक करत बसलो. असं किती काळ केलं? आज एक 4-5 तास केलं, उद्या 4-5 तास केलं, परवा 4-5 तास केलं. असं मी एक 7 दिवस 8 दिवस बारीक करत बसलो खलबत्यामध्ये. आणि देन that very uniform smallest particle of that powder will be known as a nanoparticle, nano sized particle of that matter. And the technology or the preparation technology which is used to synthesize or prepare very small particle from the matter, nano sized particle from that matter, that will be known as an nanoscience or nanotechnology. आता मी एक क्रश करण्याची एक पद्धत सांगितली. खलबत्यात घेतलं आणि आपण क्रश करत बसलो. समजा काय आहे, स्टील बॉल आहेत आणि स्टीलचा मला नॅनो पार्टिकल बघायचा आहे, स्टीलचा नॅनो पार्टिकल मला तयार करायचा आहे. मग मोठ्याच्या मोठ्या मेकॅनिकल फ्लोरिंग मध्ये मला सगळे पार्टिकल्स टाकावे लागतील आणि ती फ्लोरिंग मिल मला फिरवावी लागेल, जी इलेक्ट्रिसिटीच्या साहाय्याने फिरेल. आणि मग क्रश होऊन एक बारीक स्मॉल पार्टिकल जो स्टीलचा मिळेल, that particle will be known as an nano sized particle. म्हणजे मॅटर कोणता आहे? समजा केमिकल आहे, केमिकल पीपीटी आहे, प्रेसिपिटेशन आहे आणि त्यातलं मला स्मॉलेस्ट पार्टिकल्स तयार करायचे आहेत. मला वेगवेगळे सिंथेसायझेशनच्या मेथड्स असतात आणि वेगवेगळ्या सिंथेसायझेशनच्या ज्या मेथड आहेत, प्रिपरेशनच्या मेथड्स आहेत, त्या मेथडचा वापर करून आपण काय करू शकतो? व्हेरी स्मॉल पार्टिकल
of that matter is to be created by using some technology, and that technology will be known as an nanotechnology. Nanotechnology is the method of the synthesization of the any matter to its nano size particle. म्हणजे नॅनो साइज्ड पार्टिकल्स शोधण्यासाठी, प्रिपेअर करण्यासाठी आपण ज्या वेगळ्या मेथड्स वापरतो, ज्या सिंथेसायझेशनच्या प्रिपरेशनच्या ज्या मेथड वापरतो, त्या सगळ्याला नॅनो टेक्नॉलॉजी असं म्हटलं जातं. आणि नॅनो टेक्नॉलॉजी एक सायन्स आहे जे नॅनो पार्टिकलचा काय करतं, अभ्यास करतं. आपल्याला माहित आहे, वी नो दॅट why sugar is the sweet. We know that the taste of the salt, मिठाची आपल्याला चव माहित आहे, खारट असते. We know that taste of the water, and the physical appearance of any matter, its physical property, its chemical properties, its electrical properties, its magnetic properties. That is, there are the different types of the property of each matter. But property of the matter, it is depend upon the structure. It is depend upon the crystal structure. And what is the crystal structure? How that matter will behave in the crystal structure? How its lattice is to be look like, according to which the different properties of that matter, different properties of that metal, matter are depend. In that way, if we synthesize the one of the nanoparticle of any matter by any method, the properties of that nano material or nano matter is depend upon its crystal structure of that nanoparticle. म्हणजे मी साखर घेतली, बारीक करत गेलो, त्याची चव गोडच लागते, पण पुन्हा मी बारीक केलं आणि नॅनो सायन्सला गेलो, नॅनो साईजला गेलो, तर कदाचित the taste of the sugar, not a sweet, it will be changes. कदाचित ती अगेन्स्ट होऊ शकते, कडू होऊ शकते. डायमंड सगळ्यात कठीण असतो. डायमंड मी क्रश केला आणि त्याच्या नॅनो साईजला नेला, कदाचित तो स्मूथ असू शकतो. म्हणजे ड्रामॅटिकल प्रॉपर्टीज आर टू बी ऑब्झर्वड at the nano size shape of the matter. Means, मित्रांनो, आपल्याला माहित आहे कॅडमिनियमचं मी कधी तर तुम्हाला उदाहरण सांगितलं असेल. कॅडमिनियम हा पॉइझनस आहे, पॉइझनस. डिरेक्टली ब्लड टू ब्लड कॉन्टॅक्ट आला कॅडमिनियमचा, तर इट विल बी क्रिएट्स द ब्लड कॅन्सर. म्हणजे कॅडमिनियम इज द सोर्स फॉर द ब्लड कॅन्सर. हाच कॅडमिनियम जर आपण बारीक करत नेला आणि नॅनो साईजला नेला, नॅनो साईज प्रिपरेशन ऑफ द कॅडमिनियम is the drugs for the brain cancer. कॅडमिनियम डिरेक्टली ब्लडशी कॉन्टॅक्ट झाला त्याचा, तर तो काय क्रिएट करू शकतो? कॅन्सर क्रिएट करू शकतो, ब्लड कॅन्सर क्रिएट करू शकतो. इट इज द सोर्स. पण तो त्याच्या मी नॅनो साईजला नेला, तर तो ब्रेन कॅन्सरवरचं, डोपामाइन कॅन्सरवरचं तो ड्रग म्हणून, औषध म्हणून तो उपयोगात येतो.
that is very dramatic behavior is observed in case of the cadmium on its general crystal structure. It will be acts as a source for the blood cancer, but when we synthesized cadmium at a nano level, it will be applicable for the brain cancer as the drug. It means कॅडमिनियमच्या जर रूम टेम्परेचरची आपण क्रिस्टल कॅरेक्टरिस्टिक घेतली तर ती बीसीसी दिसते, बॉडी सेंटर्ड क्युबिक दिसते. आणि तो जर आपण कुठे नेला, नॅनो सायन्सला नेला, तर त्याचं क्रिस्टल स्ट्रक्चर पॉली दिसतं आपल्याला. म्हणजे काय होतं, त्याचं क्रिस्टल स्ट्रक्चर बदलतं, त्याचं क्रिस्टल स्ट्रक्चर बदलतं आणि क्रिस्टल स्ट्रक्चर बदलल्यामुळं त्याचं बिहेवियर बदलतं. त्याचं काय होतं, बिहेवियर बदलतं. याचा अर्थ असा आहे की मॅटरचं नॅनो साईजला गेल्यानंतर एनी मॅटर, एनी मेटल, एनी मटेरियल नॅनो साईजला गेल्यानंतर त्याचं क्रिस्टल स्ट्रक्चर बदलतं. ज्या अर्थी त्याचं क्रिस्टल स्ट्रक्चर बदलतं त्या अर्थी त्याच्या फिजिकल, chemical, electrical, magnetic and all other properties are to be changed. Means that नॅनोटेक्नॉलॉजी मध्ये आपल्याला अशा बिहेवियरचा अभ्यास करायचा आहे. देर विल बी द ड्रॅमॅटिक चेंज. द चेंज विल गिव्ह द एंटरटेनमेंट. The number of applications are very dramatic. See here. In this chapter we have to study the introduction. Again, introduction to nano science असा आहे. नॅनो टेक्नॉलॉजी मी सांगितलं. त्याची लेंथ ऑफ स्केल ऑफ रिलिव्हन्स ऑफ द नॅनो सायन्स 10⁻⁹ to 10⁻⁻10. त्याच्यामध्ये 1 डायमेन्शनल, 2 डायमेन्शनल, 3 डायमेन्शनल नॅनो स्ट्रक्चर मिळतं. 1 डायमेन्शनलला ट्यूब्स असं म्हटलं जातं, नॅनो ट्यूब्स. 2 डायमेन्शनलला पार्टिकल असं म्हटलं जातं आणि 3 डायमेन्शनलला बॉक्सेस असं म्हटलं जातं, बॉक्सेस. दॅट इज साईज इफेक्ट ऑफ द नॅनो सायन्स. जर मी त्याची साईज नॅनो सायन्स मध्ये आणखीन साईज बारीक करायला गेलो तर पुन्हा त्याच्या ड्रॅमॅटिक काय होतात, प्रॉपर्टीज होतात. म्हणजे नॅनो सायन्सला, नॅनो साईजला त्याच्या प्रॉपर्टीज अगेन ड्रॅमॅटिक होतात. मीन्स दॅट द साईज इफेक्ट ऑफ द नॅनो सिस्टम. नॅनो सिस्टम मध्ये साईज इफेक्ट जी आहे ती फार महत्वाची आहे आणि साईज इफेक्ट ही आपल्याला नॅनो सिस्टम मध्ये दिसते. अगेन क्वांटम साइजेस आहेत. क्वांटम कन्फाइनमेंट आहे. सिंथेसिस ऑफ द नॅनो स्ट्रक्चरचे मटेरियल. मी मगाशी सांगितलं होतं, सिंथेसाइज म्हणजे त्या प्रिपरेशनच्या मेथड्स आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला नॅनो पार्टिकल्स क्रिएट करता येतात. एक टेक्निक आहे टॉप टू डाऊन, म्हणजे मोठ्यातून छोट्याकडे जायचं, वरून खाली जायचं. टॉप टू डाऊन म्हणजे काय होतं, मोठं आहे, क्रॅश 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 करत जायचं. अगदी इतक्या ठिकाणी इतक्या वेळा तो क्रॅश करायचा की एक शेवटचा व्हेरी व्हेरी स्मॉल पार्टिकल, मायक्रो पार्टिकल, that will be known as a nano particle. Nano particle will be came आणि तो पुन्हा आपल्याला डिवाइड करता येणार नाही, क्रॅश करता येणार नाही. That technology will be known as a top to bottom. टॉप टू बॉटम मध्ये मोठे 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 खडेचे छोटे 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 खडे करायचे, छोट्या छोट्याचे आणखीन छोटे छोटे करायचे, आणखीन छोट्यांचे आणखीन छोटे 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 करायचे आणि लास्टला
अशा ठिकाणी येईल की एक व्हेरी स्मॉल पार्टिकल क्रिएट होईल अँड दॅट पार्टिकल इज द नॅनो साईज. दुसरा एक अप्रोच आहे, हा एक अप्रोच झाला दॅट इज टॉप टू डाऊन. दुसरा आहे दॅट इज बॉटम टू अप. अगदी नॅनोपेक्षा फार कमी साईजला असणारे छोटे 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 लेस दॅन नॅनो साईज्ड पार्टिकल्स, त्या एकाचे दोन, दोनाचे चार एकत्र करत आणायचं, क्लस्टर करायचं त्या पार्टिकलचं, आणि मग एक मोठा नॅनो साईज्ड पार्टिकल घ्यायचा. नॅनो साईज्डच आहे, पण इथं एजिटेशन करून वेगवेगळ्या प्रोसेस वापरून आपण काय करतोय, अगदी लहान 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 नॅनो साईज्ड जे पार्टिकल्स होते ते हळूहळू हळूहळू एकत्र आणले आणि एकत्र आणून आपण काय केलं, त्याचा नॅनो साईज्ड पार्टिकल केला. अँड दॅट अप्रोच विल बी नोन एज अन बॉटम अप अप्रोच. दॅट इज छोट्या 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 गोष्टीपासून आपण काय केल्या, एक मोठा नॅनो पार्टिकल तयार केला. आता इथं फोटोलिथिओग्राफी, फोटो म्हणजे लाईट, लेसर, हिट बीम, लेसर बीम, युव्ही लाईट. आणि या लिथिओग्राफी म्हणजे ओरबडणं. आपल्याला माहित आहे शाळेमध्ये जर दोन मुलांची भांडणं लागली छोट्या छोट्या, तर मग ते सगळ्यांना भांडतात, हातानं, दातानं, तोंडानं, पायानं, सगळ्यांना भांडत असतात. आणि समजा हातानं भांडला आणि यानं त्याच्या गालावर असा ओचकारा जर ओढला, तर ह्याच्या नकामध्ये त्याचं काहीतरी मटेरियल बसलेलं असतं. दॅट विल बी द स्क्रॅचेस, असे स्क्रॅचेस ओढतो तो. दॅट इज द लिथिओग्राफी. लिथिओग्राफी इज द क्रॅचेस, and crashes due to the photo effect. And photo means using light wavelength, using light frequency, using laser, using ultraviolet. This is the technique. This is the synthesis technique or the preparation technique. That is, the photolithography is the one of the technique to produce. This is the top to down approach. That is, by using the photolithography, मोठ्याचं छोट्या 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 कणामध्ये रूपांतर करणं, नॅनो साईज मध्ये रूपांतर करणं, that is one of the preparation or synthesis technology. बॉल मिलिंग मी म्हटलं, स्टीलचे मोठे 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 बॉल त्या मिल मध्ये टाकायचं. मिल मध्ये एक मोठाच्या मोठा असा ड्रम असतो, सेंट्रल ऍक्सिस ऑफ रोटेशन असतो, आणि सप्लाय दिला, ऑन केलं की ती मिल अशी फिरायला लागते. आतमध्ये जे काही बॉल आहेत ते कार्बन बॉलला धडकतात, त्याच्या भोवती रोल होतात, आणि मग त्यांचा बारीक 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 नॅनो पार्टिकल मध्ये रूपांतर होतं. बऱ्याचदा या बॉल मिलिंग मध्ये सेन्सिटिव्हिटी आपल्याला चांगली मिळत नाही. सेन्सिटिव्हिटी मिळत नाही म्हणून काय होतं, तर बॉलचा जो ऍक्सिस ऑफ रोटेशन असा सरळ असतो तो तिरका केला जातो, अझिमुथल. आणि अझिमुथल मध्ये तो काय केला जातो, फिरवला जातो, मायलिंग केलं जातं. आणि मायलिंग केल्यामुळं आपल्याला काय मिळतो, बारीक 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 कण मिळतात. आपल्याला माहित आहे सिमेंट कॉन्क्रीटचं ज्या वेळेला कॉन्क्रिटायझेशन असतं त्यावेळेला तिथं ते फिरत असतं बघा, एक असं मोठ्याच्या मोठं गाडग्यासारखं फिरत असतं, पण बऱ्याचदा ते दिशा बदलून पण फिरतं बघा. अझिमुथल मध्ये होतं, वरती होतं आणि फिरतं, वरती होतं फिरतं, किंवा या बाजूला होतं आणि मग फिरायला सुरुवात होतं. लक्षात येतं की नाही? ह्याच्यामुळे काय होतं, वेल मिक्सिंग होतं. अगदी तसं इन एनी डायरेक्शन, in any axis of rotational direction, the ball milling is to be achieved, and due to that very small particles, very small nanoparticles of that steel ball are to be produced, and that is known as a ball milling. Friends, next preparation technology is the nucleation and growth. Nucleation and growth is the one of the chemical techniques.
Just see here, I using the annotate. See, this is the flask, conical flask, and this is liquid. Liquid is placed in flask, and this is the strip, glass strip. And consider that I will boiling this liquid. Then some of the, consider if Na and Cl, then Na molecule particles will be growing on this strip. ह्या स्ट्रिप वरती ते काय होतात, चिकटतात. पुन्हा त्याच्यावर दुसरा थर येतो, असा दुसरा थर हळूहळू चिकटतो. आणि या सगळ्या चिकटण्यामुळे मित्रांनो काय होतं, जसं या NaCl चं इव्हॅपरेशन होतं, तसं याच्यावरती काय होतं, बारीक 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 Na चे जे काही पार्टिकल्स आहेत ते पार्टिकल्स बसतात. Such a type of a process of growing the nanoparticle, that will be known as a nucleation and growth, its growth. And there is one of the relation for the nucleation and growth, आणि ते रिलेशन आपल्याला या सिलेबस मध्ये बघायचं आहे. ही एक चांगली केमिकल मेथड आहे मित्रांनो. या मेथडच्या साहाय्यानं आपल्याला बऱ्यापैकी नॅनो पार्टिकल्स तयार करता येतात, आणि हे सगळेच्या सगळे नॅनो पार्टिकल्स हे आपल्याला या न्यूक्लिएशन अँड ग्रोथ या मेथडवरून, केमिकल स्पुटरिंगच्या मेथडवरून आपल्याला तयार करता येतात. खरं म्हणजे इथं आता 2-3च मेथड सांगितलेले आहेत, फोटोलिथिओग्राफी, बॉल फायलिंग, न्यूक्लिएशन, ग्रोथ. पण सिलेबस मध्ये आपण 12-13 वेगवेगळ्या मेथड्स आहेत ते आपण बघणार आहेत. या मेथडच्या साहाय्याने काय होत असतं, तर हे जे काही मोठाच्या मोठा सॉलिड असतो किंवा केमिकल असतं, त्या केमिकल मधून व्हेरी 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 स्मॉल पार्टिकल्स हे आपल्याला प्रिपेअर करता येतात. वेगवेगळ्या मेथडच्या साहाय्यानं सिंथेसाइज करता येतात. वेगवेगळ्या मेथड्स या प्रोडक्शनच्या आहेत, आणि ह्यूज लेवलमध्ये नॅनो पार्टिकल जर आपण प्रोड्यूस केलं तर ते आपल्याला ऍप्लिकेशनसाठी, वेगवेगळ्या कारणासाठी आपण यूज करू शकतो. आणि हे यूज करताना आपल्याला माहित आहे वेगवेगळी कारणं, म्हणजे आपल्याला माहित आहे आयसीच्या पुढेही आपण गेलो, इथं इलेक्ट्रॉनिक्स नाही तर स्पिंट्रॉनिक्स असा नावाचा प्रकार आहे बघा मित्रांनो. हे इथं जरा बघा, स्पिंट्रॉनिक्स म्हणजे नॉट इलेक्ट्रॉनिक्स. इलेक्ट्रॉनिक्स इज द सायन्स ऑफ इलेक्ट्रॉन, but here spintronics is the one of the branch of the nanoscience particle, or the that is the properties of the particle for the conductivity and for the resistivity, or it may be for in purpose of the electronics. In purpose of electronics, spintronics is the one of the best another science, best another science. Molecular electronics, that is the electronics of the molecule. Electronics of molecule, that is the friends in future, that is the electronics is changing over. Its phase is changing. It means there are number of particles, there are number of sensors, that is the we know that is the not only electronics, but it is the nano electronics, because in nano electronics nano sized particles are to be used. Nano sized particles are to be used, and hence it is known as an nano electronics. Means nowadays electronics will be changing in nano electronics. Power electronics will be going to change in nano power electronics.
Magnetostatics will be going to convert into nanomagnetostatics. It means that the change over in case of electronics, change over in case of the magnetism, change over in case of the quantum mechanics is to be coming. In future, all these, that is the nowadays electronics, solid state physics, again environment science, again the molecular electronics, again the different types of the existing branches of the electronics are to be changing in few years, because the nanoelectronics or the nanoscience, this branch of the physics is emerging now. Now it will be emerging. Now it will be developing. Its phase will be developing. And due to that, all our lengthy process are to be, they will be minimized. ज्याला जास्त वेळ लागत होता, जास्त करंट लागत होता, जास्त आपल्याला कंडक्टिव्हिटी नव्हती, रेजिस्टिव्हिटी जास्त होती, अशा सगळ्या ठिकाणी आपण रेजिस्टिव्हिटी नॅनो सायन्सच्या सहाय्याने कमी करू शकतो, कंडक्टिव्हिटी वाढवू शकतो. युजिंग डिफरंट फिजिकल, केमिकल, नॅनो पार्टिकल, सेन्सॉरची सेन्सिटिव्हिटी वाढवू शकतो, बॅटरीची सेन्सिटिव्हिटी वाढवू शकतो, प्रोसेस ऑफ द इलेक्ट्रोलायसिस वाढवू शकतो. इट मीन्स दॅट अगदी भविष्यातल्या काही काळामध्ये हे इलेक्ट्रॉनिक्स राहणार नाही मित्रांनो, तर ते काय होईल, नॅनो इलेक्ट्रॉनिक्स होईल. आपण काही सेन्सॉर, नॅनो सेन्सॉर्स आपण वापरू. ॲटो आपल्याला किचन मध्ये जर गॅस ॲटो ऑन राहिला, आपोआप चुकून ऑन राहिला, आणि तर तो गॅस सेन्सॉर्स असतात, गॅस सेन्सॉर इमिजिएट तुमचा काय करतील, गॅसचा स्विच ऑन ऑफ करतील, ऑटोमॅटिकली ऑन ऑफ करतील. याचा अर्थ आहे दॅट इज द सेन्सॉर पोझिशन काय करतील, किंवा आफ्टर सेन्सिंग दे विल बी ऑपरेटिंग मेकॅनिकली टू स्विच ऑफ द गॅस. म्हणजे आपण जसं नाकानं गॅसचा वास आला की आपण जातो आणि तिथल्या शेगडीचं बटन बंद करतो, नाहीतर खाली गॅस सिलेंडर मधलं आपण सिलेंडर पासून जो बाहेर रेग्युलेटर असतो तिथं बंद करतो. म्हणजे आफ्टर सेन्सिंग द गॅस बाय द नोज, we will operate, we will behaving in such way that we can shut down the gas switch or we can make off the regulator. नाकाला वास आल्यानंतर आपोआपच, गॅसचा वास आल्यानंतर स्वयंपाकघरामध्ये आपोआपच आपली कृती काय झाली, मेकॅनिकल कृती झाली. आपण गेलो, शेगडीचा गॅस बंद केला, स्विच बंद केला, आणि त्याचबरोबर रेग्युलेटर बंद केला. हे आपण करायची गरज नाही. भविष्यामध्ये नॅनो सायन्स मध्ये असे काही गॅस सेन्सॉर्स आहेत, त्यांची अरेंजमेंटच अशी असते की त्याला गॅसचा वास आला की तो ऑपरेट होतो, तो ऑपरेट झाला की शेगडी आपोआप शटडाऊन होते आणि त्याचा रेग्युलेटर आपोआप ऑफ होतो. ॲटो आहे मित्रांनो, आपण बघायची गरज नाही. दॅट इज गॅस सेन्सिंग डिव्हायसेस आहेत. जसं लाईट सेन्सिंग डिव्हायसेस होते, आता गॅस सेन्सिंग डिव्हायसेस येत आहेत. म्हणजे भविष्यातलं जे काही इलेक्ट्रॉनिक्स आहे, किंवा ज्या काही गरजा, ज्या काही लक्झरिस्ट सुविधा ज्या ह्युमन बिईंगला आपण देतोय, त्या सगळ्याच्या सगळ्या नॅनो इलेक्ट्रॉनिक्समुळं बदलणार आहेत. आणि अशा प्रकारचे जे ऍप्लिकेशन्स आहेत, ते ऍप्लिकेशन्स मित्रांनो आपण ह्या नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये बघतोय. आपल्याला माहित आहे असे काही कापडे, म्हणजे क्लॉथ्स असे काही येत आहेत मित्रांनो, की ज्या क्लॉथमध्ये आपल्याला, जे क्लॉथ धुवायची गरज नाही, वॉशिंगची गरज नाही, इस्त्रीची गरज नाही, फक्त तुम्ही वापरल्यानंतर झटकलं किंवा त्याला स्विच मध्ये त्याला एक दोन वायर्स कुठेतरी असतील, तो स्विचला जोडला, सप्लाय पास केला की तो क्लीन होणार, त्याला ॲटो इस्त्री होणार. गाड्या धुवायची गरज नाहीये. गाड्यांच्या वरती जर नॅनो
नॅनो सायन्सचा किंवा नॅनो मटेरियलचा जर आपल्याकडे काय असेल कलर्स असतील, तर एक स्विच फक्त एक व्होल्ट मी त्या बाहेरच्या कव्हर मधून, बाहेरच्या थिन फिल्म मधून मी जर सप्लाय पास केला तर गाडी आपोआप क्लीन होणार. अनेक गोष्टी आपण करू शकतो. आणि अशा ज्या मॅजिकल गोष्टी आहेत, भविष्यामध्ये कलर्स द्यायची बिल्डिंगला गरज नाही. जर नॅनो कलर्स आले तर तो कलर सकाळी वेगळा दिसेल, सूर्याची इंटेन्सिटी वाढली की दुपारी वेगळा दिसेल, पुन्हा त्याची इंटेन्सिटी कमी झाली आफ्टरनूनला वेगळा दिसेल, पुन्हा कमी झाली तर पुन्हा तो वेगळा दिसेल. म्हणजे एकाच कलरची इमारत वापरायची गरज नाही. वेगवेगळ्या कलरच्या रूम्स आणि इमारती आपण वापरू शकतो. ओके फ्रेंड्स, here we are going to stop. Please submit your attendance in chat box fastly. Only 2 minutes are remaining. Today we use the normal Zoom platform of 40 minutes. त्यामुळे लगेच इकडं chat box मध्ये सिलेबस डिस्कशन आपलं संपलेलं आहे मित्रांनो. इथून पुढे आपण डिरेक्टली सिलेबसला सुरुवात करणार. आज जरा सगळ्यांनी कंटाळा केला. दीपक अटपाडकर, दीपक, ऐश्वर्या, येस सर. अरे बाळा काय आज कुठे गेले सगळे? जरा सगळ्यांना जरा अवेअर करा, थोडस जाग करा सगळ्यांना. ओके सर. सोमवारपासून आपण सिलेबस सुरू करतोय. विजय आणि दीपक, अनिकेत, प्रज्वल, सिद्दीक, जरासं येस सर. हा काय करा Yes, sir. तुम्ही सगळ्या मेल स्टुडंटचा, तुमचे जे काही मुलं आहेत त्या मुलांचा एक छोटासा ग्रुप करा काय, आणि त्याच्यामध्ये जरा मेसेज तुम्ही देत चला. आणि ऐश्वर्या, अमृता, श्वेता, तुम्ही जरा मुलींचा एक ग्रुप करा मित्रांनो, आणि मुलींना जरा सगळ्यांना अलर्ट करत चला, वेगवेगळे मेसेज देत चला. म्हणजे मी ज्या वेळेला समजा काय करतो, इकडं व्हॉट्सअप ग्रुपला ज्या वेळेला लिंक टाकतो त्यावेळेला लगेच तुम्ही तिकडं जरा अलर्ट करत चला. काहीतरी करून हे 2-3 महिने आपण संपवून टाकूया मित्रांनो. फार वाईट परिस्थिती आहे. पॅडेमिक सिच्युएशन पण बाहेरची फार वाईट आहे. पण आपण थोडं काहीतरी शिकत राहूया. ओके, श्वेता, आजच्या टॉपिक वरती, नॅनो टेक्नॉलॉजीच्या टॉपिक वरती काय अडचण आहे का श्वेता? श्वेता, तुझा आवाज नाही येत आज. ओके, ठीक आहे, आपण थांबूया इथं. सिद्धी, काय अडचण नाही ना? नाही सर. ओके, सोमवारी पुन्हा आपण भेटूया. ओके, हॅव अ नाईस डे. स्टे Have a nice होम, day, sir. स्टे सेफ. थँक्यू.